नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गझाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर चला मित्रांनो, तुम्हाला आज मी सारसबाग दाखवतो आणि गणपती पण दाखवतो. बघा मित्रांनो, मी आज आलो आहे सारसबाग मंदिरामध्ये आणि इथला परिसर बघा किती मस्त आणि स्वच्छ आणि सुंदर आहे. तर चला पहिले जाऊ, आपण पहिले गणपतीचं दर्शन घेऊ आणि नंतर मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. मित्रांनो, एक नंबर नजारा इकडे, किती स्वच्छता आहे, छान एकदम. बघा मित्रांनो, किती वेल मेंटेन पार्क आहे. आजूबाजूला केवढे हिरवळ आहे मस्तपैकी एकदम. हे बघा, तळ्यामध्ये काय कमळं फुलली आहेत बघा मित्रांनो, एकदम भारी दिसतंय. बघा मित्रांनो, काय स्वच्छता ठेवली आहे पार्कमध्ये. बघा मित्रांनो, पार्कमध्ये काय ग्रीनरी आहे, जबरदस्त. नीटनेटकी आहे. सकाळी फिरण्यासाठी, जॉगिंग येण्यासाठी मस्त पार्क आहे. बघा किती छान स्वच्छता. पूर्ण ग्रीनरी आहे, एकदम मस्त दिसतंय नजारा. थोडी झाड, जुनी गाड्या बघा. चला तर मित्रांनो, मंदिरात जाऊया. बघा मित्रांनो, मंदिराचा परिसर.
मंदिराच्या समोरील परिसर आहे. खूप पुरातन मंदिर आहे. बघा मित्रांनो, समोर मंदिर आहे. हे बघा समोर मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. सुंदर स्वच्छता आहे. मंदिराच्या सभोवताली तलाव असल्यामुळे मंदिरातला या गणपतीला तळ्यातला गणपती असं म्हणतात. आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी आहे मित्रांनो. बघा किती छान कमळं उमललेली आहेत तळ्यामध्ये. मस्त नजारा आहे. खूप लोक सकाळची मॉर्निंग वॉकला येतात इकडे. मुलांना खेळण्यासाठी सुंदर पार्क आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.